नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या छोट्याशा चॅनल ज्याचं नाव आहे फार्मा हसलर. आणि आज आपण बघणार आहोत थेरी ऑफ इंडिकेटर. या अगोदर आपण ॲसिड बेस काय असते, टायट्रेशन वगैरे आणि टायट्रेशन बघून घेतलं होतं. जर का तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पहिले बघा, नंतर हा बघा, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला हा व्हिडिओमधलं काहीच समजणार नाही आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि आज आपण टॉपिक चालू करणार आपला थेरी ऑफ इंडिकेटर. थेरी ऑफ इंडिकेटर म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की इंडिकेटर काय आहे. इंडिकेटर तुम्हाला माहिती आहे की इंडिकेटर असा एक म्हणजे दर्शक, आपल्या मराठीत त्याचा शब्द होते दर्शक. इंडिकेटर आपण तुम्हाला कॉमन एक्झाम्पल तर सांगतो की आपल्याकडे टू व्हीलर समजा गाडी आहे, गाडीमध्ये काय राहते आपले ते दोन घड्याळ राहतात. तुम्हाला माहिती आहे ते जे हँडल वगैरे राहते ते दोन घड्याळ राहतात. एकामध्ये समजा ते स्पीड इंडिकेट करते आणि दुसऱ्यामध्ये पेट्रोल इंडिकेट करते, आपल्या टाकीमध्ये किती पेट्रोल आहे. तर त्याचप्रमाणे हे इंडिकेटर आहे ना, हे पण तेच काम करते जे इंडिकेट करण्याचं काम करते. म्हणजे फक्त ते तिथं कसं होतं, तिथे घड्याळाचा काटा होता तो बा असा किंवा असा म्हणजे व्हॅल्यूजवर सरकत होता की बा 5 लिटर 2 लिटर 4 लिटर अशा वगैरे वगैरे. पण इथं कसं राहते, इथं इंडिकेटर काय करते, काम करते की इथं कलर चेंज करते. जर का असं म्हणजे सपोज आपण कसं ते गिअरबॉक्स कसा आहे ते न्यूट्रल असला की तर लाईट लागते, नसला तर नाही लागत, त्याचप्रमाणे इथं काम करते. जर का त्याचा मीडियम चेंज झाला तर म्हणजे कलर चेंज होऊन जाते, म्हणजे पिंक कलरमध्ये होते सपोज पेनफ्लिनच्या एक्झाम्पलमध्ये, आणि नसेल तर मग बंद राहते म्हणजे कलरलेस राहते. संपला विषय. इंडिकेटर काय असतं तुम्हाला सांगितलं होतं अगोदरच्या व्हिडिओमध्ये. ते एक डाय सोल्युशन आहे, म्हणजे कलरिंग एजंट म्हणून यूज करू शकतो आपण. आणि त्याचं नेचर कसं असते, वीक ॲसिड किंवा वीक बेसिक. हे म्हणजे टायट्रेशनवर डिपेंड असते की आपण कोणतं टायट्रेशन करणार आहोत. आणि त्याचा म्हणजे प्रॉपर्टीज काय आहे, त्याचा कलर चेंज वेगवेगळा असते, डिफरंट कलर इन अ डिफरंट मीडियम. म्हणजे अलग अलग म्हणजे वेगवेगळ्या मीडियममध्ये जर का ॲसिडिक असेल तर त्याचा कलर वेगळा राहील, बेसिक असणार त्याचा कलर वेगळा राहील. कॉमन एक्झाम्पल फिनॉप्थिलीन सर्वांना माहितीच आहे, सर्वांनी बघितलेलंच आहे लॅबमध्ये. आता याच्यावर थेरी कोणत्या थेरीमुळे आपल्याला हे म्हणजे सर्व माहीत झालं. यावर दोन थेरी आहेत, त्या क्विनट आपलं पहिले ओस्टवाल थेरी आणि दुसरी क्युनिनट थेरी. तर आपण बघून घेऊ ओस्टवाल आणि क्युनिनट थेरी काय आहेत. तर लक्ष द्या गड्यांनो, ओस्वाल थेरी काय आहे की ओस्वाल थेरीमध्ये त्याने एक थेरी मांडली. ती कायच्या वर्षावर मांडली की ते इंडिकेटरचे दोन स्टेट असतात, एक आयनिक स्टेट असते, एक आयनिक स्टेट असते आणि एक नॉन आयनिक अनआयनिक म्हणू शकतो आपण. त्या दोन स्टेट असतात. जेव्हा नॉन आयनिक असते तेव्हा ते कलरलेस असते, आणि जेव्हा आयनिक असते तेव्हा ते कलर म्हणजे कलरफुल असते. सपोज एक आपण कोणचा पण एक्झाम्पल घेतो, सपोज आपण इन केस ऑफ फिनॉप्थिलीनचा अभ्यास केल्यासारखा आपण, तर बेसिक मीडियममध्ये ते पिंक कलरचं असते आणि आपल्या ॲसिडिक मीडियममध्ये ते कलरलेस प्रॉपर्टी शो करते. म्हणजे याचं म्हणणं असं आहे की जर काय आपण इथं आता इथं इंडिकेटर घेतलं, ते नॉन आयनिक आहे म्हणजे हे जुडलेलं आहे, म्हणजे कसं आहे नॉन आयनिक आहे. आणि इथं हे वेगवेगळं झालं, इथं वेगवेगळं झालं म्हणजे हे कसं आहे आयनिक झालं म्हणजे याचा कलर झाला पिंक, आणि याचा इथं आयनिक होता म्हणून इथं नॉन आयनिक होता म्हणून याचा कलर झाला कलरलेस. ठीक आहे, इथं वेगळा कलर शो करते, हे त्याची प्रॉपर्टी आहे. आपण एक डेफिनेशन बघून घेऊ. अकॉर्डिंग टू द ओस्वाल थेरी, द चेंज इन द कलर इज ड्यू टू द आयनायझेशन ऑफ द ॲसिड बेस्ड इंडिकेटर. म्हणजे जे कलरचं हे वेगळा कलर शो करते ते कशाच्या बेसवर करते की ते त्याच्या स्टेटवर, आयनिक स्टेट आहे की नॉन आयनिक स्टेट आहे. आणि द कलर आयनाइज फॉर्म हॅज अ डिफरंट कलर दॅन द आयनाइज फॉर्म. म्हणजे आयनाइज स्टेट असेल तर अलग कलर शो करेल आणि अनआयनाइज स्टेट असेल तर अलग कलर शो करेल. हे होते ऑस्टवाल थेरी. ऑस्टवाल एक सायंटिस्ट होते, डॉक्टर फ्रेडरिच ऑस्वाल्ड वगैरे वगैरे. त्यांनी काही थेऱ्या पण दिल्या, त्यांना नोबेल प्राईज मिळालं होतं. कशासाठी मिळालं होतं ते कमेंट करून सांगा तुम्ही. तर मी सांगूनच देतो, जाऊ द्या, कमेंट कोणी करणार नाही सध्या, कोणी व्हिडिओ कोणी पाहत नाही. आणि त्यांना म्हणजे जे रिॲक्शनमध्ये कॅटलिस्टचा जे रोल असते, तो कॅटलिस्टचा रोल त्यांनी एक्सप्लेन केला होता, त्याकरता त्यांना नोबेल प्राईज मिळालं होतं. आता आपण बघून घेऊ ना क्युनिनट थेरी. क्युनिनट थेरी काय आहे तर क्युनिनट थेरी क्युनिनट थेरीसाठी समजा. आता क्युनिनट थेरी म्हणजे काय आहे ते की दोन स्टेट, जसे आपण इथं बघितल्या होत्या की ओस्वाल्डमध्ये जसं आयनिक आणि नॉन आयनिक स्टेट बघितल्या होत्या, त्याचप्रमाणे इथं दोन स्टेट दिलेल्या आहे फिनॉप्थिलीनच्या, एक बेन्झोनेट आणि दुसरी क्युनिनट स्टेट. म्हणजे हे कसं आहे की जसं आपण कसं आता सपोज आता लॉकडाऊन चालू आहे, आपण आम्ही घरी आहोत सगळेजण. आता कसं मी सध्या घरी कोणत्या अवतारमध्ये राहतो आणि शाळेत कोणत्या कॉलेजला कोणत्या अवतारमध्ये जातो यावर सर्व डिपेंड करते. जसं आता मी घरी आहोत, आता मी चड्डी बनवणार बसून व्हिडिओ बनवत आहोत, आणि जेव्हा मी कॉलेजला जातो तेव्हा मस्त टाय पॅन्ट शर्ट वगैरे वगैरे बूट वगैरे घालून मस्त चमकून जातो. त्याचप्रमाणे इथं तसंच आपल्या कसे दोन फॉर्म झाले की नाही आता, हे की तसा एक अलग व्हर्जन दाखवतो, तिथं शाळेत अलग व्हर्जन, कॉलेजला आणि घरी अलग व्हर्जन असते आपलं. त्याचप्रमाणे इथं फिनॉप्थिलीनची पण दोन व्हर्जन असतात, एक बेन्झोनाइट व्हर्जन आहे, सपोज एक क्युनिनट व्हर्जन आहे. ठीक आहे, तर यामध्ये काय होते की तुम्हाला माहिती आहे बेन्झोनाइट म्हणजे इथं एक बेन्झिन रिंग कंटेन असते, आणि जी क्युनिनट फॉर्म असते ते क्युनिनटच्या स्ट्रक्चरमध्ये कंटेन असते. यामध्ये काय राहते, जेव्हा ॲसिडिक राहते तेव्हा ते
जेव्हा ॲसिडिक असते तेव्हा ते बेन्झोनेट फॉर्ममध्ये असते आणि जेव्हा बेसिक असते तेव्हा ते क्युनेट फॉर्ममध्ये राहते. संपला विषय. बस हेच त्यांनी क्युनेट थेरीमध्ये सांगितलं आहे. अकॉर्डिंग टू द क्युनेट थेरी अँड इंडिकेटर एक्झिस्ट इन अ टू टोटेमेरिक फॉर्म हॅव्हिंग द डिफरंट स्ट्रक्चर विच आर इन इक्विलिब्रियम. म्हणजे हे काही नाही, जे टोटेमेरिक फॉर्म आहे, तुम्ही टोटेमेरिझम शिकले असाल 11वी-12वीमध्ये. त्यांनी सांगितलं की बस वेगवेगळे फॉर्म आहेत त्याचे, फक्त ते वेगवेगळ्या कंडिशनला अप्लाय असतात. द वन फॉर्म इज टर्म्ड ॲज बेन्झोनेट, एकाला बेन्झोनेट म्हणतात, दुसऱ्याला क्युनेट म्हणतात. बस हेच थेरी होती, बेन्झोनेट क्युनेट थेरी. जसं याचं कसं राहते आणि हे वेगवेगळ्या फॉर्ममध्ये वेगवेगळ्या चेंज होते. सपोज आपण आता तुम्हाला एक आणि याचं एक आपण वेगळं हे बघून घेऊ आणि एक स्ट्रक्चर बघून घेऊ फिनॉल्फ्थालीनचा. जर का आपण फिनॉल्फ्थालीनचा विचार केला तर फिनॉल्फ्थालीनमध्ये काय राहते, इथं हे तर कॉमन, हे बी बेन्झोनिन कॉमन राहते, हे पण कॉमन राहते आणि हे पण स्ट्रक्चर कॉमन राहते. तसंच बेसिक मिडियममध्ये हे पण कॉमन आहे, हे पण कॉमन आहे, हे पण कॉमन आहे. फरक कुठं पडते, ह्यात सी आहे ना, इथे सीची व्हॅलन्सी 4 बॉन्ड आहे, इथं कंप्लीट करतात. इथं कसे होतात की एक बॉन्ड इथचा ऑक्सिजन फॉर्मसोबत फॉर्म होतो आणि तसा दुसरा एक बेन्झोनेट रिंगसोबत फॉर्म होतो, बेन्झोन रिंगसोबत फॉर्म होतो. पण जेव्हा बेसिक मिडियमची गोष्ट करतो आपण तेव्हा याचे जे या सीचे 2 बॉन्ड आहेत, हे जे 2 बॉन्ड आहेत हे कोणासोबत फॉर्म होतात, एक क्युनेटच्या स्ट्रक्चरसोबत फॉर्म होतात आणि इथून ओचा एक बॉन्ड ब्रेक होऊन इथचा निगेटिव्ह चार्ज येतो. ठीक आहे, हेच होतं फिनॉल्फ्थालीनचं स्ट्रक्चर वेगवेगळ्या फॉर्ममध्ये. आणि आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. बेन्झोनेट थेरी आणि क्युनेट थेरी तुमच्या पूर्णपणे ध्यानात आल्या असतील. आणि चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टायट्रेशनचे टाईप, ॲसिड बेस म्हणजे स्ट्रॉंग ॲसिड, स्ट्रॉंग बेस. तर त्यासाठी तुम्ही ट्यून राहा माझ्यासोबत, म्हणजे सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि बेल आयकन प्रेस करा. आणि जर का तुम्हाला फार्मसीचे MCQ सोडवण्यात इंटरेस्ट असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा. डिस्क्रिप्शनमध्ये एक मी इंस्टाग्रामचं पेज बनवलेलं आहे, त्या पेजमध्ये मी नियमितपणे MCQ आणि फार्मसी रिलेटेड पोस्ट टाकत असतो, तर तुम्हाला ते वाचायला आवडेल, त्यासाठी तुम्ही ते अवश्य फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो. आणि हो, हा व्हिडिओ मराठीमध्ये बनवण्याचं कारण हेच की तळागाळातील महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना मराठी समजत नाही, त्यांच्यापर्यंत फार्मसीचं नॉलेज मराठीमध्ये पोहोचावं यासाठी मी मराठीत बनवण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला आवडलं असेल, माझी भाषा समजली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा आणि त्यांना पण सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद मित्रांनो.